नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आयशा स्मार्ट स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट फर्स्ट मध्ये 8 महाजन पदे पाहिलेली आहेत. तर उरलेले जे 8 महाजन पदे आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर पुढील 8 महाजन पदांचा क्रम: कोसल, मल्ल, पांचाल, चेदी, मत्स्य, गांधार, वत्स्य व अश्म. फ्रेंड्स, यासाठी ट्रिक बनवलेली आहे. कोमल 5 मासे गावातून आणते. या ट्रिक मध्ये को हे कोसलसाठी आहे, मल हे मल्लासाठी आहे, पा हे पांचाल, चेदी मासे मत्स्यसाठी, गांधार व वत्स्यसाठी आणि आ हे अश्मसाठी आहे. फ्रेंड्स, कोमल 5 मासे गावातून आणते ही ट्रिक आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. नंतर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या पॉईंट किंवा टॉपिकवर तुम्हाला ट्रिक हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.